नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. तर मित्रांनो, आपण आज खाडीचा एक असाच फेरफटका मारून येऊया. खाडीवरती आलेलो आहे मी आणि पाणी सुकलेलं आहे खूप. तर चला बघूया आज खाडीचा फेरफटका. हे इकडे पाणी असतं खूप भरलेलं, ते आता सुकल्यामुळे खाली गेले सर्व पाणी. इथे बीड आहे एक, पण कुर्ली नाही त्याच्यात, गेलेलं आहे वाटतं. तर आपण खाडीवरती जाऊन बघूया. पाणी आटलं आहे बघा खूप, किती ते पूर्ण आटलं आहे. हे अजून आटतं आहे, पाणी खालीच जात आहे. इथे एक मित्रांनो बीळ आहे, बघूया त्यात कुर्ली आलेली आहे का ते. ते काही दिसत नाही कुर्ली आहे की नाही ते पण. ती समोर तिकडे खाड आहे आणि हे पर्याय हा ह्या खाडीला जाऊन मिळालेला आहे. ह्यात पण कुर्ल्या असतात. पाणी खूप आटलं आहे, हे पूर्ण भरलेलं असतं. हे आता बघा कायच नाही, पाणी किती खाली गेलं आहे बघा. तिकडे समोर ते सुकले ना, तिकडे कालव पकडतात. हे आता पाणी आहे तिथे मध्ये. तिथे बोट आहे एक, दिसतंय का तुम्हाला निळं निळं? मासेमारी करतात वाटतं ते. हा जो भाग सुकलेला मध्ये, त्याच्यावर कालव भेटतात. आता पाणी भरतीला लागलं आहे, त्यामुळे पण माणसं दिसत नाहीत. खूप जण येतात तिथे कालव पकडायला. आणि या भागात कुर्ल्या भेटतात. हे कांजळ आहे, झाडं झुडपं आहेत, त्यात कुर्ल्या असतात. बिळा असतात आतमध्ये, हात घालून काढायला लागतात.
बघा मित्रांनो, इथे एक बीड आहे, दाखवतो कसं असतं ते. कुर्ली आहे का ते बघायला लागेल. बघा हे इकडून एक बिल आहे असं, हे ते बिल आहे आणि हेच बिल इकडून एक आहे. तेच कुर्ली आहे का माहिती, मी हात नाही घालणार आहे आता, कारण कपडे घाण होतील. अशा बिलातून हात घालून कुर्ली काढायला लागते. चिखल बघा किती आहे तो, पायाला बघा किती लागला आहे. किती बघा चिखल लागला तर माझ्या पायाला. ते आतमध्ये पण बिळं आहेत, तिथे बघूया कुर्ली दिसतंय का. हे बघा मित्रांनो, इथे बीड आहे एक. आणि हे इथे एक आहे. हे इथे एक बीड आहे. यात कुर्ली आहे का माहीत नाही. हा डेंगा बघा कुर्लीचा केवढा आहे तो. हा बघा, म्हणजे एवढा डेंगा आहे तसं विचार करा कुर्ली केवढी असेल. किंग साईज चिंबोरा असेल मित्रांनो. ठेवूया इथे. यामध्ये काठी घालून बघतो मी, कुर्ली लागते का ते. लागली तर मग हात घालेन. कुर्ली लागत तर नाही मित्रांनो, हात घालून काही उपयोग नाही. कारण चिंबोऱ्याचा एक डेंगा बघा केवढा आहे तो, खतरनाक. यामध्ये खूप पाणी असं भरलेलं, पण आता सुकते असल्यामुळे पाणी सर्व खाली गेलं आहे, त्यामुळे सुकलं आहे बघा की तिथे. इकडे मासे पण असतात पाणी भरलं की. हे पूर्ण भरतं. चिखल आहे खूप. पाय बघा माझे किती खाली गेलेत.
पायाला सर्व माती लागली मित्रांनो. पाय धुवून घेऊया. कसं आहे बघा आतमध्ये. तर मित्रांनो समुद्राचा फेरफटका कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.